मी नेहा स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती। तर आज आपण बघणार आहोत की व्हेजिटेबल पुलाव लहान मुलांसाठी कसा बनवायचा। रोजचं आपलं आयांचं टेन्शन असतं की रोज मुलांना काय द्यायचं, आणि त्याच्यात मुलांची इतकी नाटकं असतात, इतकी नखरे असतात, आणि जेव्हा पण आपण त्यांना हेल्दी खायला देतो ना, तर तेव्हा तर ते बिलकुलच खात नाही। पण आपण पण ना बी प्लॅन तयारच ठेवायचा, म्हणजे या ज्या पौष्टिक गोष्टी आहेत ना, तर त्या तुम्ही एकतर पराठ्याच्या स्वरूपात त्यांना खायला घालू शकता, एक तर खिचडी किंवा पुलाव। तर त्याच प्रकारामध्ये मी आज तुम्हाला व्हेज पुलाव बनवून दाखवणार आहे। हा पुलाव अगदी तुम्ही लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आपण खातो। तर याच्यामध्ये मी आज सिम्पली बनवला आहे। तर त्याच्यामध्ये मी काही हे मसाले घेतलेले आहेत, धनिया पावडर, हळद, थोडंसं तिखट, आलं लसूणची छोटीशी पेस्ट, आणि हे काही खडे मसाले आहेत जे की व्हेज पुलावला आणि बिर्याणी खिचडीला स्वाद आणतात। आणि इथं मी कांदा घेतलेला आहे। तुम्ही याच्यात अजून भरपूर तुमच्या पद्धतीने ॲड करू शकतात, कस्टमाइज करू शकतात। आणि पुलाव म्हटल्यावर मी इथं बासमती चावल घेतलेला आहे, आणि इथं काही बीन्स, मटर, गाजर आणि पोटॅटोज घेतले आहे। तुम्ही इथं अजून तुमच्या पद्धतीने काही ॲडिशनल करू शकतात। हा पुलाव बिर्याणी एक अशी गोष्ट असते खिचडी की याच्यात आपल्याला आवडेल त्या गोष्टी आपण ॲड करून याला अत्यंत पौष्टिक बनवू शकतात। तर इथं मी साजूक तूप एका कुकरमध्ये टाकून घेत आहे। आणि लहान मुलांना तूप देणं खूप गरजेचं असतं, कारण याच्यात भरपूर प्रमाणात पौष्टिकता असते। लहान मुलांची तब्येत, स्किन या सगळ्या गोष्टी छान रिकवर करते। याच्यात आपण मस्त खड्या मसाल्यांचा तडका टाकलेला आहे, आणि इथं ऑनियन्स टाकलेले आहेत। तुम्ही इथं टोमॅटोज वगैरेचा सुद्धा यूज करू शकतात। आणि त्याच्यानंतर काय असतं ना की व्हेजिटेबल पुलावमध्ये सगळ्या प्रमाणात मिनरल्स आणि बऱ्याच प्रमाणात प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स या इतक्या छान छान गोष्टी असतात ना की त्या मुलांच्या वाढीसाठी खूप उपयुक्त असतात। मग पुलाव खिचडी अशी पद्धत असते ना की यात सगळ्या गोष्टी इन्क्लूड होऊन जातात, आणि एक तुमचं हे दिवसाचं किंवा रात्रीचं फूड मील तयार होतं, आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खाता। आणि हे देताना जर तुम्ही 8 महिन्याच्या वरील मुलांना सुरुवात करत असाल ना, तर याच्यामध्ये तुम्ही खूप प्रमाणात पाणी टाकून सॉफ्ट असं ही पुलाव किंवा खिचडी करू शकतात। नाहीतर मग 1-1.5 वर्षांचं मुलं असते तर ते फिंगर फूड म्हणून सुद्धा खूप आवडीने खातात। तर ही गोष्ट तुम्ही नक्की ट्राय करा। आता हे छान आपले व्हेजिटेबल्स टाकून झालेले आहेत, आणि मी याला थोडा वेळ सॉफ्ट करण्यासाठी याच्यावर कुकरचं झाकण ठेवून देणार आहे। आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्या चॅनलवर ना मी खूप अशा पौष्टिक रेसिपीज टाकलेल्या आहेत, तर तुम्ही नक्की एकदा सर्व व्हिडिओज चेक करा। अगदी लहानांपासून म्हणजे भाताची पेज, मुगाची पेजपासून तर आत्तापर्यंत या सर्व प्रकारच्या खिचडी, सूप आणि ज्या प्रीमिक्स असतात, म्हणजे की नाचणी सत्व पेस्ट वगैरे, या सगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत। तर एकदा नक्की चेकआउट करा। आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा। नवीन असाल तर तुमचं वेलकम आहे, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा। खूप असं भरभरून प्रेम द्या, जेणेकरून मला नेक्स्ट व्हिडिओ आणण्यासाठी खूप उत्सुकता होते। त्याच्यानंतर चवीनुसार आपण मीठ आणि मसाले टाकून घेतलेले आहेत। आणि तुम्ही लहान मुलांना देत असाल ना, छान असं मॅश करून दिलं ना, तर त्यांना काहीच खाण्यात त्रास होणार नाही। आणि मोठ्या मुलांना तुम्ही ना टिफिनलासुद्धा ही रेसिपी देऊ शकतात, कारण ही ऑइली नसल्यामुळे कुठूनही लीक होणार नाही, आणि मुलं खूप आवडीने खातील। आणि पुलाव, खिचडी, बिर्याणी म्हटल्यावर दिवसभरात खराबच होत नाही। आणि हे तुम्ही मुलांना गरम गरमसुद्धा सर्व केलं ना, अतिशय मुलं आवडीने खातात। आणि आपले जे मेन पॉईंट असतं की मुलांनी पौष्टिक खाल्लं पाहिजे, तर ह्या स्वरूपात तुम्ही देऊ शकतात। तर मग इथं आपण ना कुकरमध्ये मीडियम आचवर 2 शिट्टी काढून घेतलेली आहे। तर इथं आपला व्हेजिटेबल पुलाव बनून रेडी आहे टू सर्व। आणि हा गरम गरम मस्त लहान मुलांना दिलात ना, तुम्ही आठवड्यातून 1-2दा करू शकतात। जर तुमच्या मुलांचा इंटरेस्ट वाढत असेल त्यानुसार तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळेस देखील करू शकतात, कारण याच्यात आपण सर्व हेल्दीच फूड वापरलं असल्यामुळे मुलंसुद्धा खूप आवडीने खातात। तर हा डिलिशियस झटपट होणारा व्हेजिटेबल पुलाव कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा। आणि अशा अनेक पौष्टिक रेसिपीज मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत। अगदी लहान मुलांना नाचणी सत्वापासून तर अगदी खिचडी, वेगवेगळ्या प्रकारच्या खिचडीज वगैरे बनवलेल्या आहेत, सूप्स आहेत। तर तुम्ही एकदा नक्की चॅनलला व्हिजिट करा, सगळ्या संपूर्ण रेसिपी बघा। तुम्हाला नक्की पौष्टिक अशाच रेसिपी बघायला मिळतील। मी तेच रेसिपी बनवत आणि दाखवत असते, जे की माझं लहान बाळ खातं आवडीने। त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशा छान छान पौष्टिक रेसिपीजसाठी। तर मग चला भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये। तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा।